मोठी बातमी सर्वसामान्यांसाठी. मुंबई पुण्यासह राज्याच्या इतर भागांमध्येही घरांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे, कारण रेडी रेकनरचे दर आज जाहीर होणार आहेत. रेडी रेकनरचे दर वाढवण्यात आले तर घरांच्या किमतीही वाढण्याची शक्यता आहे. राज्यात दरवर्षी 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे दर लागू होतात. त्याआधी 31 मार्चला राज्याचे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक नव्या आर्थिक वर्षाचे रेडी रेकनर दर जाहीर करतात. दरम्यान मुंबई पुणे ठाण्यासह राज्याच्या इतर भागात रेडी रेकनर दरात विषमता दिसून आली आहे, तेव्हा यंदा रेडी रेकनर दरांचं सुसूत्रीकरण करण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे. आणखी एक महत्वाची बातमी या संदर्भातली. एकीकडे घरांच्या किमती वाढत असताना दुसरीकडे घरांना ग्राहकच मिळत नसल्याचं समोर आलंय. महामुंबईत 3.5 लाख घरं विक्रीशिवाय पडून आहेत. यात मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पनवेल, नवी मुंबई, मीरा रोड, भाईंदर, वसई विरार तसंच पालघरचा समावेश आहे. अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ऍसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. आकारमान आणि तिथल्या किमतींमुळे या घरांना ग्राहकच मिळत नाहीत. कोरोनाचा फटका आणि गृहकर्जावरचे वाढलेले दर याचाही परिणाम घरांच्या विक्रीवर झालाय. तेव्हा आज जर रेडी रेकनर दरांमध्ये वाढ झाली तर या घरांना आणखी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. भंडाऱ्याची उधळण म्हणजे